पिलू चला आता फ्लॅट खाली करायची वेळ आलेली आहे। झालं तुमचं ॲग्रीमेंट संपलेलं आहे दिलू। आणि आता बघा आम्ही फ्रीज पण पूर्ण खाली केलेला आहे। सर्वांना नमस्ते। तर आता बघा भाईला आणि दिलला आम्ही आता इथे शिफ्ट करतोय। आता फ्लॅट तो आपला खाली राहणार आहे, कारण भाईला दिलला इथे का आणतोय ते सर्व आम्ही तुम्हाला दाखवतो आता। चला कार रेडी आहे आणि मी पण रेडी आहे, चला। दिल आणि भाई आता आपल्यासोबतच इथे राहणार आहेत। आणि तुम्हाला पाठी गाडी दाखवतो बघा। आज आपलं गोल्डन रूम काल पण चेक इन होतं, आज सुद्धा चेक इन आहे आणि उद्या पण आहे। बघा ही आपल्या गॅसची गाडी आहे जी आपल्या गोल्डन रूममध्ये आलं आहे। बाकी कोणता रूम बुक असो किंवा नसो, पण आपला गोल्डन रूम आपला बुक असतोच, कारण मी तुम्हाला जसं म्हणलं आहे की त्याच्यामध्ये व्ह्यू चांगला आहे, सर्व्हिस चांगली आहे, जरा वेगळ्या ठिकाणी आल्यासारखं वाटतं। ओके, तर आपलं गोल्डन रूम पण चेक इन आहे। आता मी चाललो भाईच्या फ्लॅटवरती। तर आपण आता बघा कोकण रेल्वे म्हणजे रत्नागिरी रेल्वे स्टेशनपासून पास होतोय आणि रत्नागिरी रेल्वे स्टेशन सुधारणा करतात आहेत। तर बघा आता आपण आपल्या सोसायटीमध्ये आलो आहे। बिल्डिंग्स बघा पावसाच्या अगोदर नवीन होते आणि आता धुतले गेलेत, पण ते सर्व काले काले डाग खाली पडल्यामुळे सर्व डस्टी वाटतात आहेत आता बिल्डिंग्स। पण सोसायटी एकदम चांगली आहे। बिल्डिंगमध्ये कसं पार्किंग असल्यामुळे ना चांगलं वाटतं, म्हणजे गाडी तरी आपली व्यवस्थित पार्क होते। भरपूर गाड्या आहेत। आता मला वाटतं गणपतीनिमित्त सर्व आलेच वाटते मुंबईकर इथे। गाड्या सर्वीकडे पार्क झाल्यात व्यवस्थित भरपूर। आलो आपण आपल्या पार्किंगमध्ये। आता भाईला आणि दिलला पण घेऊन जाऊया आपल्या घरी। आता आपण आलो आहे आणि आता आपले दिल काय करते बघा। दिल चला दिलू ये दिलू चला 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 आतमध्ये चल चल आतमध्ये। दिलू चिची दिलू चिची चिची चला इथे पॅकिंग सुरू आहे बघा आमची। हे सर्व मम्मीचे औषधांचं सर्व हे सर्व मी घेतलं आहे। भाईचे कपडे, दिलूची बॅग आणि त्यासोबतच तुम्हाला मला एक दाखवायचं आहे की आपल्याकडे आता आहे सिल्वर प्ले बटन, यूट्यूबचं सिल्वर प्ले बटन। इथे बघा काय लिहिलं आहे, प्रेझेंटेड टू शुभांगी कीर फॉर पासिंग 1 लाख सबस्क्रायबर्स फ्रॉम यूट्यूब। आणि हे आपल्याला 4-5 वर्ष अगोदरच आलेलं आहे। आता मी हे आपल्या बंगलोमध्ये लावणार आहे, फ्रेम करणार आहे। ओके, तर सुंदर दिसतंय की नाही, छान वाटतंय की नाही बघा बघा। आता थोड्याच वेळाने आता आपले 5,20,000 सबस्क्रायबर झालेत, तर त्याचं कॉंग्रॅच्युलेशन आम्ही तुम्हाला केलं पाहिजे। तुम्ही सर्वांनी सबस्क्राईब केल्यामुळे आपली एवढी मोठी फॅमिली झाली आहे। आता जेव्हा हे 1 लाख सबस्क्रायबर झाले की आपल्याला सिल्वर प्ले बटन येतं घरी, आणि आपले 10 लाख सबस्क्रायबर झाले की आपल्याला गोल्डन प्ले बटन येतं। तर 10 लाख सबस्क्रायबर पण आपण लवकर करूया, म्हणून तुम्ही सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आम्हाला गोल्डन प्ले बटनसुद्धा आवडेल। इसी खुशी में दिलू काय करते, फाडशील दिलू ते पिशवी बघा, पिशवी बरोबर खायला लागले दिलू। दिलू उठ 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 दिलू। ते बघा कशी खेळते, फाडणार त्याचा पिशवी। दिलू उठ दिलू, गेली बघा। चला फ्लॅट खाली करा। तिथे कसं आपली कुकिंग जास्त होते ना, तर इकडे जो एक्स्ट्रा सिलेंडर आहे भरलेला आहे तो मी तिथे नेतोय। ॲक्च्युली मीच भरून आणला होता इकडे। आणि तुम्हाला दिलू दाखवतो, दिलू बघा ना फक्त, हे बघा कशी पिशवीमध्ये लपली आहे बघा। आता हिला पिशवीतूनच घेऊन जाऊया का आपण, पिशवीतून। दिलू काय करते,
अशी मला चावत नाही, फक्त ते खेळायच्या मूडमध्ये दिलू है ना. बघा अशी भरपूर आमची दिलू अशी हे नाही ॲक्टिव्ह राहते. दिलू खेळायला पाहिजे फक्त तिच्यावर कोणतरी. दिलू पकड दिलू. चला फ्रीज केला बंद आणि आता बघा आम्ही फ्रीज पण पूर्ण खाली केलेला आहे. ही पण एक बॉटल ही पण घ्यायची आहे. तर अशा प्रकारे फ्रीज पण पूर्ण खाली झालेला आहे. आणि वरती काय आहे, वरती दिलूचं चिकन आणलं आहे का जाताना घेऊया. थोडा वेळ राहू दे, फ्रीज थंड असतो ना. इथे बघा आपण वॉशिंग मशीनसुद्धा लावलेली आहे. किती मिनटं राहिले, 18 मिनटं राहिली. आणि आमची दिलू कुठे आहे, दिलू पिल्लू. चला आता फ्लॅट खाली करायची वेळ आलेली आहे. झालं तुमचं ॲग्रीमेंट संपलेलं आहे दिलू. 2 महिन्यात ॲग्रीमेंट संपलेलं आहे तुमचं. चला दिलू बघा पूर्ण घरभर धावते इकडे. दिलू चला. आणि तुम्हाला एक दाखवायचं आहे इथे की आमच्या भाईसाठी बघा हे गादीवर तर झोपतात, पण एक स्पेशली त्यांच्यासाठी पण घेतलं होतं आम्ही. ही अशी चटाई आहे, बेड विथ चटाई आहे. म्हणजे चटाई पण आणि मॅट्रेस पण म्हणू शकता तुम्ही. 2 in 1 काम करतं हे. बघा जर आपलं लक्ष नसलं की दिल कसं काय बघा. दिलू हे बघा सर्व सामान आम्ही बाहेर आणून ठेवतोय. आणि ही चालली बघा लास्ट ट्रिप करायला, म्हणून ही जी भीती वाटते. पटकन बाहेर गेलं की हरवणार कुठेतरी. दिलू चल तिकडे चल, तिकडे चल, तिकडे चल, तिकडे तिकडे चल. पाठी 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 चल पाठी. चला सर्व सामान बघा आता आम्ही इकडे घेऊन आलो लिफ्टकडे. लिफ्टमधून घेऊन जाऊ बरोबर. करा बंद. सर्व सामान आपण घेतलेलं आहे बरोबर. दिलूला पण घेतलं बघा. दिल बघा दिल. दिलू आणि भाई तुम्ही इकडे बसा. दिलूला ठेवतो इकडे मध्ये. त्या साईडून बसा. चला टाटा बाय बाय. बसा. या सोसायटीला बाय बाय. गार्डन बघा किती सुंदर आणि एकदम छान सजवलेलं आहे. वा. चला तिला नेतात ना खाली खायला आईस्क्रीम. काय कशाला ओरडते. शुभ दिलू ओरडत आहे ना. आपल्याकडे जास्वंदीची फुलं आहे काय. आहे थोडी थोडी. फायनली आपण आपल्या घरी आलो आहे बघा. समोर आपल्या गेस्टची पण गाडी आहे. गाडी आतमध्येच घेतो बाई थांबा. त्यांची गाडी ना. कोण आलेला आहे, कोण आलेला आहे. आमच्या बाबूची ताई आलेली आहे. दीदी आली. दीदी आमच्या त्रिशिकाची दीदी आलेली आहे. हे बघा केवढं सामान. सर्व सामान गोचा सर्व घेऊन आलेलो बघा आम्ही. गणपती बाप्पा. आमचे गणपती आलेले आहे. गणपती बाप्पा गौरी गणपतीचे सण. अरे गौरी पडली. गौरीचे हे आले कोण आले. तू ऐकत नाही खरं भैया. ह्याला स्पेस भरपूर आहे म्हणून एवढं सर्व सामान राहतं बघा. किती सामान राहिलं. दिलला आता आपण उघडूया.
दिलूला उघडायच्या अगोदर 2-3 गोष्टी बघायला लागतात. पहिलं तर आपला दरवाजा बंद आहे, आता बाहेर जाईल आणि डॉगने काहीतरी काम करेल. आली आहे दिलू. चला, अशा प्रकारे आमची शिफ्टिंग झालेली आहे. पण आज आमच्या वरती गेस्ट सुद्धा आहे, तर त्यांना 2 व्हेज थालीची ऑर्डर आहे. तिथे व्हेज थाली सुद्धा बनते बघा. इकडे पिठी पण बनते बाबूची पिठी बनते. म्हणजे सर्व काम सुरू आहे एक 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 करून. तर आज गोल्डन रूम मध्ये बघा आपले 2 गेस्ट आहेत आणि 2 व्हेज थालीची त्यांची ऑर्डर आहे. तिकडे गरम गरम भात आलेला आहे. तर आज भाज्या कोणत्या आहेत? हिरव्या वाटाण्याची भाजी आहे, वरण भात देणार आहे आपण, कांदा भजी, फरसबीची भाजी आहे, आमरस, लोणचा, सॅलेड, चपाती. तर अशी काही आपली व्हेज थाली आहे बघा, रेडी झालेली आहे. आता मी हे वरती नेतो आणि त्यासोबत पापडसुद्धा आहे याच्यात. पापड कुठे? येस, पापड आलं की आपले 10 आयटम बरोबर झालेले आहेत. नमस्ते. आता आपले गणपती बाप्पा आले आहेत ना, त्यांच्यासाठी आता काय काय आपल्याला मोदक कसे कसे बनवायचे अनेक प्रकारचे. नुसतेच आपले उकडीचे मोदक झाले म्हणजे झालं नाही ना. आणि प्रसादासाठी आपण कुठले पण कसल्या पण पद्धतीचे आणि कसे पण आपण बनवू शकतो. रव्याचे मोदक, बेसनचे मोदक, सगळ्या गोष्टीचे, चॉकलेटचे मोदक, सगळ्या प्रकारचे मोदक मी पण बनवलेले आहेत पहिले. पण आज मी चांगले जरा चुरमा लाडू बनवते गणपतीसाठी. आता मी ते चुरमा लाडू बनवणार आहे ना, गोल बनवणार आहे. कारण का माहिती आहे का, ते आमचे साच्या होतेत ना, ते कुठेतरी प्रॉब्लेममध्ये आहेत. म्हणून मी ते साच्याने मोदक नाही बनवणार आहे, गोड लाडू बनवणार आहे, म्हणजे गोल गोल. आता मी त्याच्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. हे 2 कप आहे ना गव्हाचं पीठ आहे. 2 कप गव्हाचं पीठ, अर्धा कप बेसन, अर्धा कप रवा, 1 कप गूळ किसून घेतला आहे. आणि आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घ्यायचे. मी आता अर्धा वाटी म्हणजे पाव कप काजू घेतले, पाव कप बदाम घेतले, 1 चमचा वेलची पावडर आणि आपल्याला थोडंसं जायफळ किसून घ्यायचं आहे. आणि आपल्याला अर्धा कप जास्त थोडासा तूप घ्यायचं आहे. आता मी पहिला पीठ आहे ना आणि पाणी घेतलं आहे बघा पीठ मळायला. आता हे पीठ मी आपलं परातीत ओतून घेते. माझी छोटीशी परात आहे. त्याच्यामध्ये बेसन, रवा बारीक घ्यायचा, सगळं असं मिक्स करायचं पीठ. म्हणजे लाडू म्हणजे आहे ना, असे लाडूचे प्रकार आहेत ना, भरपूर माझी रेसिपी झालेली आहे. आता मला 8वा काय 9वा वर्ष यूट्यूबवर आहे. म्हणजे रेसिपी माझी भरपूर गेलेली आहे. तरी पण आपल्याला असं नवीन नवीन काहीतरी बनवायला पाहिजे ना डोकं लावून. आता याच्यामध्ये मी 2 चमचे तूप टाकते मोहनसाठी. म्हणजे पाव कप कमी तेल लागतं, असा तूप लागतो. आणि हे चांगलं शुद्ध घी आहे. आता बघा एवढे इथे तूप टाकलंय. हे अशी मूठ वळते बघा. सुक्या पिठाची पण मूठ वळते. हे मूठ वळणं दाखवणं म्हणजे चुकीचं आहे. म्हणजे मूठ अशी वळते म्हणजे सुका पिठाचा मुठीत घेतला आणि दाबला ना तरी मूठ वळते अशी. पण आपण कसं अंदाजाने बरोबर त्याच्यामध्ये तूप टाकायचा. तूप चांगला व्यवस्थित असं सगळं लागला पाहिजे. आता मी पाणी टाकून म्हणजे एकदम चपातीच्या पिठासारखा नाही, आपण म्हणजे जरा थोडा कडक मलायचा पीठ. आता मी 1 ग्लास पाणी घेतलाय. आता तुम्हाला दाखवते मी. आता इथे बघा म्हणजे किती पीठ कडक आहे बघा. हे बघा अजून हे गोळे झालेच नाही आहे. असा कडक पीठ आहे ना, आपण चांगला जोरात मळायचा, गोळा करायचा. कारण आपल्याला ते फ्राय करायचं आहे. चपातीसारखं नाही, चपातीच्या पिठापेक्षा पण कडक. मस्त पीठ आता भिजवून झालंय माझा. आता याला 10 मिनिटं आहे ना मुरायला ठेवते. आता हे आपला पीठ आहे ना तयार झालाय. आपण जरा 10 मिनिटं, रवा टाकलेला आहे ना त्याच्यामध्ये, म्हणून 10 मिनिटं जरा मुरायला ठेवायचा. आता बघा पीठ मळून इथे 10 मिनिटं झाले बरोबर. चांगलं झाकून ठेवलेलं होतं. आता ते जरा परत मळूया. चांगला रवा मुरलाय बघा, फुगलाय. आता तुम्हाला याची मुठला कशी करायची ते दाखवते. मी भरपूर मुठलाचे असे लाडू वगैरे बनवले आहेत, मोदक.
पण आपलं आता नवीन काहीतरी बनवायचं आहे ना, मग छोटे छोटे करते म्हटलं, म्हणजे ती पण कशी भाजायला पाहिजे अशी, त्याच्यात बोटं उठली पाहिजेत. ह्याला मुठलं बोलतात. म्हणजे आपण रवा भाजतो ना तुपामध्ये, मग तो भाजला काय नाही भाजला हे बघायची गरज नाही, म्हणून अशी मुठलं बांधायची. असे मुटके करून घेतले आहेत बघा, सगळ्या पिठाचे असे मुटके करून घेतले. आता हे आपल्याला तुपात तळायचे. तुम्ही तेलात पण तळू शकता, पण मी तुपात तळते. तुपात तळले की कसे जरा छान लागतात आणि टिकायला पण चांगले टिकतात. म्हणजे 7-8 दिवस हे लाडू राहू शकतात. आता आपण त्याच्यामध्ये अर्धा कप, म्हणजे आपण 2 टेबलस्पून ह्याच्यात टाकलेला आहे ना, ह्याच्यामध्ये अर्धा कप टाकायचा तूप मुटके तळायला. आपला तूप बघा तापलेला आहे आणि आता आपल्याला मीडियम गॅसवर आपले मुटके तळून घ्यायचे आहे. मीडियम गॅस केला आहे. आता सर्व मुठलं अशी त्याच्यामध्ये टाकून द्यायची. 2 वेळा तळले तरी चालतील, एका टायमाला तळले तरी पण चालणार, असं तुमच्यावर आहे. एका पॅनमध्ये राहिले तर चांगलंच आहे, पण ते मीडियम गॅसवरच तळायचे. नाहीतर आपण डायरेक्ट फास्ट गॅस केला ना तर काय होणार माहिती आहे का, करपणार. ते वरती करपणार आणि आतमध्ये भाजणार नाही. आधी मी एवढेच टाकते, 4-5 राहिले आहे ते मी शेवटला टाकणार. आता आपण हे मुटके टाकले आहेत ना, ते कसे माहिती आहे, आता आपण एकदा टाकले आहेत पण ते उलटे सुलटे करून आपल्याला चांगले भाजून घ्यायचे. ते बघा असे चांगले लाल होईपर्यंत भाजायचे आहेत, आपल्या कलर येईपर्यंत. असे उलटे सुलटे करत लाल होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचे. बघा ही मुठला कशी तळून फ्राय करून झाले बघा. सगळी अशी फिरवत सगळी मी भाजून घेतली आहे. आता आपण ती एक एक करून काढून घेऊया आणि बाकीचे आहे 4-5 ते तळून घेऊया. बघा असे मुठला कशी तोडून म्हणजे तळून चांगले घेतले एकदम. कलर बघा मस्त झालाय, छान सगळीकडून भाजले. आता हे आपण तोडून घ्यायचे. बघा तुटतात पण चांगले, एकदम कुरकुरीत झालेत आहेत. आता हे सगळे असे तोडून घ्यायचे. सगळे तोडून घेते आणि तुम्हाला दाखवते. आता इथे बघा असे मुठल्याचे सर्व बारीक करून तुकडे घेतले. आता हे आपले थोडे थंड झाले आहे. आता ते मिक्सरला लावायचे. थोडे लावायचे, म्हणजे 3दा तरी लावायचे. हे आता हे 2दा लागेल. हे आता एकदा आता मिक्सरला लावून घेते. हे बघा असं आपला चुरमा म्हणजे बारीक करून घ्यायचा. त्याला चाळायची पण गरज नाही आहे, एकदम मस्त बारीक वाटला आहे. आता असं सगळं करून घेते. आता मी चाळण काढली होती चाळायला, पण तरी पण आपण कधी मध्ये ना असे गुटले राहतात थोडे बघा तुकडे राहिलेले, त्याचे चाळणीमधून चाळून घ्यायचे. आता तुमच्याकडे चाळण मोठी असली ना तर मोठी घ्या, कारण आमची आहे ना सगळं सामान मुंबईतून आलं आहे ना गावाला, ते आम्ही सगळं सोडलेलं नाही आहे. त्याच्यामध्ये ते अडकून पडले काय सामान महत्त्वाचे. चाळण मोठी आहे, त्या सामानामध्ये कुठे अडकले काय माहिती. आपण बघा इथे चुरमा सगळा बनवून घेतलेला आहे बरोबर. आता आपण ह्याच्यामध्ये वेलची पावडर टाकते, थोडंसं जायफळ किसून टाकते, म्हणजे थोडा वास पण सुंदर येतो बघा. आता पण हे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत ना, हे दोन्ही काजू आणि बदाम हे आपण फ्राय करून घ्यायचे आहे. जास्त फ्राय नाही करायचे, थोडा कच्चेपणा घालवायचा त्याचा, म्हणजे खाताना कसं कुरकुरीत लागतो. ड्रायफ्रूट तळून झाले, ते आपण डायरेक्ट काढून आहे ना आपण चुरमामध्ये टाकूया. आता
आता गॅस मी एकदम बारीक करून ठेवलं होतं ना, तसंच आहे. तूप एकदम मस्त तापलेलं आहे. त्याच्यामध्ये आता हे मी 1 कप गूळ टाकते. आणि आपल्याला गुळाचा आहे ना पाक नाही बनवायचा आहे, फक्त गूळ विरघळवून घ्यायचा आहे त्याच्यातून. याचा गुळाचा आहे ना पाक नाही बनवून घ्यायचा आहे, गूळ फक्त विरघळवून घ्यायचा आहे. गूळ विरघळलेला आपल्याला दिसतो, असं पातळ झालेला एकदम. तुपामध्ये गूळ पण त्याचा एकदम जास्त होत नाही, तूप साईडलाच राहतो आणि गूळ आतमध्ये विरघळतो. बघा मस्त घट्ट झालाय. हे आपल्याला आपल्या चुरमामध्ये ओतायचं आहे. तर गॅस बंद करते. ह्याच्यामध्ये आपण हात जरा चुकून नाही घालायचा. लहान मुलं असतील तर त्यांना बाजूला करायचा, नाही तर आपले डोळे मालवतील आणि पटकन हात घालतील. आणि कसं तुपाचा चटका आणि गुळाचा चटका लय बेकार. हे बघा, चला इथे बघा आपली रेसिपी बनते. मी कधीच एवढ्या आवडीने लाडू खात नाही, पण आज जो लाडू बनलेला जो आहे तो सर्वात सुंदर आहे. आज जगात परत एक उदाहरण मी सेट करतो आहे. जेव्हा सासू आणि सून एवढ्या आवडीने जर कोणता पदार्थ बनेल तर तो पदार्थ भरपूर सुंदर होतो. ह्याचं उदाहरण करत होती ना, तिला सगळं दाखवलं आणि आता मग ते वळायला ये. आतापर्यंतच्या 8 वर्षाच्या लाडूंमध्ये सर्वात बेस्ट लाडू आहात. 1 नंबर 8 वर्षाच्या यूट्यूब करिअरमध्ये 1 नंबर लाडू हा सर्वात बेस्ट लाडू झालेला आहे, ज्यामध्ये सासूचं आणि सुनेचं गोडवा आलेला आहे. साखर तर लांबची गोष्ट राहिली. तू बनाय गुळ टाकलाय. गुळ टाकलाय का? पण एकदम मी तुम्हाला सांगू, मी आता एक तरी लाडू खातो का मम्मी? मी सांगू कमीत कमी मी 5 लाडू खाणार आहे आत्ताच्या आत्ता. आणि आम्ही ओवशाला काय करू? हा ओवशाला काय ठेवू काय मग आम्ही? एकदम सुंदर. पण बाप्पासाठी रेसिपी पण बनतात आहे. आणि यंदा काजलचा वौसा आहे ना, भरपूर पहिल्यांदा. आता आमचं लग्न झालेलं आहे आणि माझा पहिला वौसा आहे आता. वा वा वा, भरपूर सुंदर, भरपूर सुंदर. वाह, तारीफ करणे में बोलताय ना, तोंड नाही थांबणार एवढा. भरपूर सुंदर झालेला. वा, खातील ते नाव काढतील. असा लाडू जर विकला असता ना, पहिला लाडू खाता खाता मी तुमचे 50 रुपये तू 50 दिलेस ना, तू 100 रुपये पण घेतले असते तरी मी दिलं असतं तुला. आणि मी काय बोललो असं माहिती काय, पहिला लाडू खाल्ला असता ना, 50 लाडू पहिले मला पॅक करा बोललो असतं. 50 लाडू बोललो असतो मी, 5 लाडू पण नाही. हे मस्त. तू 50 रुपये घेते, घे 50 रुपये तुझे. किती होतात 50 ने? 50 लाडूचे सांग. तू किंमत आता सांग, तुला आता देतो सांग. पण लाडू एकदम सुंदर झालेत आणि मस्त माझ्यात लाडू टाका एक. भात बनवलं, भात जेवायचं आहे. भात तो खाणार आहे. नको भात नको, आज मी लाडूच खाणार आहे. ये गणपती बाप्पासाठी मस्तपैकी मोदक बनवले आहेत बघा, एकदम छान. पप्पूला पण आवडले, काजलला पण आवडले. आणि बनवता बनवता खाऊन पण बघितले. एकदम मस्त 1 नंबर लाडू झालेले आहेत. त्याला तुपाचं प्रमाण पण एकदम मस्त छान झालेलं आहे. आणि तूप तुम्ही कमी घेतलात तरी पण चालेल, असं काय प्रॉब्लेम नाही आहे. आणि एकदम मस्त झाले काय लाडू. आणि किती झालेत माहिती आहे का? किती झाले? 35. 5 ओंकारच्या पोटात गेले ते 40 पकडा. हा 40 मोदक झाले असतील. हा लाडू, हा 40 लाडू झालेत. हा असे मस्त तुम्ही पण बनवा, गणपती बाप्पा आहे तोपर्यंत. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा पटकन. हे लाडू बघितल्या ना, ही रेसिपी बघता सबस्क्राईब करा. ज्यांनी कोणी सबस्क्राईब नाही केलाय त्यांनी. तुम्हाला असेच नवीन नवीन रेसिपी पाहिजे असतील तर दम देते हा मी. मोरया. त्याला आता फोटो काढूया आपण.